एकादशी निमतान गोंयांतल्यान कितलेशेच भाविक दर वर्सा चलून पंढरपुराक वतात। आयतारा अस्नोडच्यान भाविक विठोबा माऊलीचें नांव जपत पंढरपुराक वचपाक भायर सरलेत। तांच्या ह्या प्रवासाक सुरवात करतना सभापती प्रमोद सावंत आनी आमदार पाटणेकर हजर आशिल्ले। आरटीएक्स गोवा खातीर अस्नोडच्यान चंदू मांद्रेकर। साधारण 13 दिवसांच्या प्रवासानंतर आमची वारी 13व्या दिवशी रात्री आमची वारी पंढरपुरात पोहोचणार आहे। 20 तारखेला आम्ही पंढरपुरात पोहोचू आणि 3 दिवस तिथे मुक्काम करू। 23 तारखेला आपल्या आषाढी एकादशी आहे, त्या दिवशी तिथे आमचा अभिषेक आणि बाकी सगळे धार्मिक उत्सव होतील आणि 24 तारखेला आम्ही पुन्हा गोव्यासाठी परत पडतो। कारण आपण ज्या वेळेला म्हणतो कारण त्याचा 13 दिवसाचा हा प्रवास, या प्रवासानंतर त्यांच्या ठिकाणी असलेलं की आपण आज बघतो की बरेचसे आजार आपल्याला होत असतात, म्हणजे जेणेकरून आपल्याला व्यायाम होत नाही। पण वर्षातनं एखाद्या वेळी अशी वारी केल्यानंतर आपल्याला होणारे डायबिटीज असेल, कोलेस्ट्रॉल असेल, अशा कितीतरी आजारातनं आपल्याला नक्कीच मुक्ती मिळते आणि त्याचंच द्योतक म्हणून 80 वर्षाची लोकंसुद्धा चालत पंढरपूरला जायचं, जे विठोबाच्या दर्शनासाठी जे जातात, त्यामुळे त्यांना नक्कीच ते निरोगी राहतील। आणि ज्येष्ठ नागरिक असा, प्रौढ महिला असा, त्याबरोबर खास आकर्षण म्हणजे जी तरुणाई जी असा ती तरुणाई या वारकरी या वारीन सामील जाता। हे मोठे असे यश देवी माऊलीच्या कृपेन आयज ह्या वारकरी मंडळाक मिळाले असा आणि दर वर्सा यांची संख्या कमी जायना, दर वर्सा संख्या वाढत चललेली असा आणि त्या खातीर आयज आणि इतले ते मोठे वजे जपून झेपना पूण आयज वेगवेगळे ग्रूप करून आयज पंढरपूर वचपाचे त्यांचे प्रयत्न चालू आसात। जय जय राम कृष्ण हरी जय राम तुकाराम।